नमस्कार, मी विशाल गोसावी, आपण बघत आहात प्रबंधभूमी न्यूज. प्रबंधभूमीच्या बातमीपत्रात मी आपले स्वागत करतो. आता बघूया बातम्या विस्तारानं. भाऊ मागे सरका, मागे सरका. अरे मोबाईल घालू या. चार शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. एवढी बिकट परिस्थिती, पण अद्यापही शासनाकडून पाहिजे तेवढं काही हालचाल नाही. नक्कीच, म्हणूनच आम्ही सगळे फिरत आहोत आणि एकदा सगळ्या शेतकऱ्यांना भेटून हात जोडून विनंती करतोय की स्वतःचं काही बरवाईट करू नका. हा कर आम्हाला, आम्ही येऊन मदत करतो, शिवसेना म्हणून मदत करतो आणि शासनाकडून जे काही करून घ्यायचं आहे ते आम्ही सगळेच राजकीय पक्ष आणि मुख्यतः शिवसेना ही राज्यपाल महोदयांना भेटलेली आहे, केंद्र सरकारकडे मागणी केलेली आहे. आणि आता जी यंत्रणा आहे, मला आता आमदार साहेब पण सांगत होते की सगळ्या यंत्रणेला आम्ही कामी लावलेलं आहे. प्रत्येक पंचनामा बरोबर होतोय का, नुकसान भरपाई लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त सरसकट कशी मिळेल ह्याचा पण आमचे प्रयत्न सुरू आहेत. सर सर, एक शेवटचा प्रश्न. इससे पहले आप जब मनमाड आए थे, मैंने एक सवाल किया था, क्या मैं भावी मुख्यमंत्री से बात कर रहा हूँ? रिपीट. मैं तो अभी जनता के कामों में व्यस्त हूँ. मुझे लगता है काम चलते रहेंगे, जो भी जिम्मेदारी है मैं अभी काम करने आया हूँ. थैंक यू. नाव सांगा. बाळासाहेब हिंगे, एरंडगाव. बरं, काय गाव तालुक्यात काय झालं परतीच्या पावसाने? काय सध्याच्या परिस्थितीमध्ये, पूर्वी मागच्या वर्षात दुष्काळ आणि ह्यावर्षी अतिवृष्टीमुळे जे पीक होतं ते 100% नामशेष झालेलं आहे. पूर्वी आम्हाला म्हणायची पाळी यायची की 100 बनवून बापाचं नाव चालवायचं, परंतु आज आमच्या शेतकऱ्यांची परिस्थिती अशी झाली की 100 टाकून 0 कमवायची आणि वडिलांचं नाव चालवायचं. मला ही परिस्थिती. या भागात काय काय नुकसान झालं, किती शेतकरी? ह्या भागामध्ये सगळ्यात जास्त नुकसान मका आणि कांदा या दोन पिकाचं. आमचं वर्षभराचं पीक कांदा आणि मका हे आहे, आणि रब्बीमध्ये थोड्याफार प्रमाणात कांद्याचं पीक होतं, परंतु खरीपा पिकामध्ये, खरीपामध्ये सगळ्यात मोठं पैशाचं पीक हे कांदा आणि मकाच आहे. ते 100% नामशेष झालेलं आहे. किती शेतकऱ्यांना याचा फटका बसला? जवळजवळ 100% शेतकऱ्यांना याचा फटका बसलेला आहे. कोणी असा अपवाद म्हणून सुद्धा याच्यामध्ये वाचलेला शेतकरी आज तरी नाही आहे. शेतकरी आपल्या शासनाकडून काय अपेक्षा? शासनाकडनं त्याचे त्वरित पंचनामे करून आणि जी म्हणजे जी जास्तीत जास्त त्यांना मदत करता येईल. 100% तर देता येणार नाही आणि आपणही म्हटलो तरी घेता येणार नाही, आणि शासनाच्या प्रयत्नातून जेवढी जास्त शेतकऱ्यांना मदत देता येईल तेवढी मदत द्यावी. आणखी कोण बोलणार आहे? शेतकरी. किती एकर शेत आहे, काय नुकसान झालं आहे? आमचं 45 शेत आहे, शरद अंकुल चोरमली. आमची मका आणि कांदे 7.5 एकर मका, आपले कांदे खराब झाले, 15 एकर मका खराब झाली. पाणीने सगळी झोपून लावली, अशी ढीर फुटली. कांद्याची परिस्थिती अशी झाली आमच्या गावात, सगळ्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले. म्हणजे आमच्या गावात 100% शेतकऱ्यांचे नुकसान झाले. असं कोणीच राहिलं नाही का, व त्याचं काही पाणी गेलं नाही शेतामध्ये आणि मका वाहून गेली, कोणाच्या बिट्ट्या वाहून गेल्या, कोणाचं काही वाहून गेलं. तुम्ही किती कर्ज काढलेलं आहे काय तुमच्यावर? नाही, काहीच नाही, काहीच नाही. किती नुकसान झालं तुमचं? नुकसान भरपूर झालंय. सोसायटी काढली. किती एकर तुम्ही काय पीक लावले होते? किती कांदे? 5 एकर लावलेले होते. कांद्यात पाणी, कांदे खराब झाले, मका, मकांना मोड आले, त्याच्यानंतर तारे खराब झाले, रोप खराब झाले. 5 एकरचं नुकसान झालं. काही मका खराब झाल्या, मकांना मोड आले, तारे खराब झाले, रोपं खराब झाले. तर आम्ही कर्ज 5 लाख रुपये काढलेलं होतं जमिनीवर, तर त्याच्यात काही उत्पन्न भेटणार नाही आम्हाला. काय म्हणलं शासनाकडून काय मागणी? शासनाने काहीतरी त्याचा निर्णय घेतला पाहिजे.
7-12 कोरा केला पाहिजे, कर्जमाफी केली पाहिजे, तिथं काही तर निर्णय घेतला पाहिजे ना। याच प्रकारच्या बातम्या पुढेही आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आमचा प्रबंधकुळी चॅनल सबस्क्राईब करा आणि या बातमीला जास्तीत जास्त शेअर करा।